Hello friends, welcome back to our YouTube channel. Friends, in this video we are going to learn about meaning of income and expenditure accounts and its feature, and further we will learn about how to prepare income and expenditure account. Friends, this is the 7th lecture of this topic, non-trading concern, that is not for profit organization. So let's start. या भागामध्ये आपण मीनिंग ऑफ इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट, फीचर्स ऑफ इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट आणि फॉर्मॅट ऑफ इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट बघणार आहोत. चला तर मित्रांनो स्टार्ट करूया. मीनिंग ऑफ इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. Income and expenditure account is a summary of revenue income and revenue expenses of particular period. It is similar to profit and loss account and it is a nominal account. Not for profit concern prepares income and expenditure account. All revenue, expenses, losses of current year are debited and all revenue, incomes, gains of current account are credited to this account. Income and expenditure account is a summary of revenue income and revenue expenses of a particular period. विद्यार्थी मित्रांनो, आपण टाइप्स ऑफ रिसीट पाहताना पाहिलं होतं की जे रेव्हेन्यू रिसीट असतात म्हणजेच रेव्हेन्यू इन्कम असतात ते इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला लिहिले जातात आणि जे कॅपिटल रिसीट असतात आणि कॅपिटल एक्सपेंडिचर असतात ते बॅलन्स शीटच्या असेटला आणि लायबिलिटीला लिहिले जातात. विद्यार्थी मित्रांनो, इट इज सिमिलर टू प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. हे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट सारखं काम करतं कारण हे इट इज अ नॉमिनल अकाउंट. हे नॉमिनल अकाउंट आहे. नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न प्रिपेअर इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. मी मागे तुम्हाला सांगितलं होतं नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न काय बनवतात, त्यांचे फायनान्शियल स्टेटमेंट्ससाठी ते बनवतात इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट आणि बॅलन्स शीट. ऑल रेव्हेन्यू एक्सपेन्सेस, बघा यामध्ये काय लिहिलं जातं मग, ऑल रेव्हेन्यू एक्सपेन्सेस लॉसेस ऑफ करंट इयर आर डेबिटेड. जे रेव्हेन्यू एक्सपेन्सेस लॉसेस असतात ते काय केले जातात, डेबिट केले जातात. अँड ऑल रेव्हेन्यू इन्कम्स अँड गेन्स ऑफ करंट इयर आर क्रेडिटेड. आणि जे रेव्हेन्यू इन्कम्स आहेत, रेव्हेन्यू गेन्स आहेत ते या अकाउंटला क्रेडिट केले जातात. आपण फॉर्मॅट ऑफ रिसीट अँड पेमेंट अकाउंट पाहिला होता. त्यामध्ये डेबिट बाजूला जे लिहिले होते ते काय होते, ते कॅपिटल रिसीट आणि रेव्हेन्यू रिसीट आणि कॅपिटल रिसीट होते. आणि क्रेडिट बाजूला म्हणजे पेमेंट बाजूला कॅपिटल एक्सपेंडिचर आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर होते. त्याच्यामधले जे रेव्हेन्यू आहे म्हणजे रेव्हेन्यू रिसीट आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर कुठे लिहिले जातात, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटच्या एक्सपेन्सेस डेबिटला आणि इन्कम्स क्रेडिटला लिहिले जातात. आता इन्कम्स काय आहे ते बघूया. इन इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट ओनली रेव्हेन्यू इन्कम्स ऑर गेन्स ऑफ करंट इयर आर क्रेडिटेड. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला फक्त आणि फक्त रेव्हेन्यू इन्कम्स अँड गेन्स क्रेडिट केले जातात. एक्झाम्पल, सबस्क्रिप्शन रिसिव्ड, इंटरेस्ट ऑन इन्व्हेस्टमेंट रिसिव्ड, सन्ड्री रिसीट्स, जनरल डोनेशन रिसिव्ड, ट्युशन फीज रिसिव्ड एटसेट्रा. फक्त आणि फक्त रेव्हेन्यू रिसीट क्रेडिट केले जातात. आणि इन्कम रिसिव्ड फॉर प्रिव्हियस इयर ऑर फॉर नेक्स्ट इयर आर नॉट टेकन इन टू दिस अकाउंट. आणि इन्कम जे रिसिव्ड असतात प्रिव्हियस इयरचे किंवा नेक्स्ट इयरचे ते इथं विचारात घेतले जात नाहीत. या अकाउंटला त्याची एंट्री करत नाहीत. आणि तर जर ते या रिसीटमध्ये इन्क्लूड असतील तर ते लेस केले जातात. ॲडजस्टमेंटमध्ये आपल्याला त्याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली असते किंवा काही हिडन ॲडजस्टमेंट असतील त्याच्यामधून ते आपल्याला कळतं की या रिसीटमध्ये मागच्या वर्षीचे म्हणजे प्रिव्हियस इयरचे किंवा नेक्स्ट इयरचे म्हणजेच पुढच्या वर्षीचे रिसीट इन्क्लूड आहेत. मग ते आपल्याला त्यातून लेस करावे लागतात आणि करंट इयरचे आउटस्टँडिंग ॲड करावे लागतात. However, all incomes pertaining to current year, whether received or not received or received during the previous year for this year
However, असं असलं तरी all incomes pertaining to current year whether received or not received or received during previous year for this year, आणि जर या वर्षीचा जो इन्कम असेल, रेव्हेन्यू इन्कम असेल, या वर्षीचा रेव्हेन्यू इन्कम मागच्या वर्षी मिळाला असेल तर तो या वर्षीच्या इन्कममध्ये ॲड करतात. समजलं का? जर आता समजा करंट इयर चालू आहे 2020 चालू आहे आणि 2019 या वर्षामध्ये जर 2020चं रेव्हेन्यू इन्कम 2019मध्ये जर मिळालं असेल तर 2020मध्ये परत ते ॲड केलं जातं, किंवा या वर्षीचं आउटस्टँडिंग इन्कम असेल ते सुद्धा ॲड केलं जातं. दोन गोष्टी मी सांगितल्या, प्रिव्हियस इयरमध्ये रिसिव्ड झालेलं या वर्षीचं इन्कम ॲड करतात आणि या वर्षीचं आउटस्टँडिंग सुद्धा ॲड करतात. On the other hand, outstanding incomes and pre-received incomes of current year are considered. तेच सांगितलं मी. On the other hand, outstanding incomes and pre-received incomes of current year are considered. आता एक्सपेंडिचर बघूया. एक्सपेंडिचर only revenue expenses, losses of current year are debited to this account. फक्त आणि फक्त revenue expenses आणि losses of current year are debited to this account. Items of expenses of not for profit concern may be differ from concern to concern. आणि जे आयटम्स असतात ते प्रत्येक संस्थेनुसार वेगळे वेगळे असू शकतात. फ्रॉम कन्सर्न टू कन्सर्न म्हणजे संस्थेप्रमाणे प्रत्येक संस्थेचे वेगळे वेगळे असू शकतात. वेगवेगळ्या संस्था असतात तर त्याचे जे एक्सपेन्सेस असतात, आयटम्स ऑफ एक्सपेन्सेस वेगळे वेगळे असू शकतात. उदाहरणार्थ स्पोर्ट्स क्लब असेल किंवा हॉस्पिटल्स असेल तर या दोन्हीचे काय असतील, आयटम्स वेगवेगळे असतील. एक्सपेन्सेस पेड फॉर प्रिव्हियस इयर ऑर फॉर नेक्स्ट इयर आर नॉट टेकन इन टू अकाउंट्स. प्रिव्हियस इयरचे म्हणजे मागच्या वर्षीचे किंवा पुढच्या वर्षीचे तर ते या ठिकाणी लिहित नाहीत, म्हणजेच ते लेस करतात. त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला ॲडजस्टमेंटमध्ये सांगितलेली असते. या एक्सपेन्सेसमध्ये उदाहरणार्थ सॅलरी, जर सॅलरी आपण ॲडव्हान्समध्ये दिलेली आहे तर ॲडजस्टमेंटमध्ये आपल्याला स्पेसिफिक सांगितलेलं असतं की सॅलरी पेड ॲडव्हान्स, सॅलरी ॲडव्हान्समध्ये पे केलेली आहे. मग काय करायचं असतं, या ठिकाणी इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटला सॅलरीमधून तो प्रीपेड सॅलरी लेस करायची असते. हवेवर ऑल एक्सपेन्सेस pertaining to current year whether actually paid or not paid during the previous year or current year are taken into account. आणि जर या वर्षीचे एक्सपेन्सेस असतील ते मागच्या वर्षी पे केलेले नाहीत, याही वर्षी पे केलेले नाहीत तर तरीही ते लिहावे लागतात, म्हणजे आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस ॲड करायचे असतात. इन अदर वर्ड्स, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस अँड प्रीपेड एक्सपेन्सेस ड्युरिंग द प्रिव्हियस इयर आर कन्सिडर्ड. आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस ॲड करायचे असतात. पुढे इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट शोन सरप्लस और डेफिसिट ऑफ अ कन्सर्न. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट काय शो करतं, एकतर तुम्हाला सरप्लस होतो म्हणजे इन्कम जास्त असतं एक्सपेंडिचरपेक्षा, किंवा डेफिसिट होतो म्हणजे इन्कमपेक्षा एक्सपेंडिचर जास्त होतो. अशा वेळेस इन्कमपेक्षा एक्सपेंडिचर जास्त होतो त्याला म्हणतात डेफिसिट, आणि एक्सपेंडिचरपेक्षा इन्कम जास्त असेल तर त्याला म्हणतात सरप्लस. या दोन नवीन कन्सेप्ट तुम्ही आता शिकलेला आहात. एक्सेस ऑफ इन्कम ओव्हर एक्सपेंडिचर इज नोन ॲज सरप्लस, while excess of expenditure over income is known as deficit. excess of income म्हणजे इन्कम जास्त असेल एक्सपेंडिचरपेक्षा तर त्याला म्हणतात सरप्लस,
आणि जर एक्सेस ऑफ एक्सपेंडिचर म्हणजे एक्सपेंडिचर जास्त आहे ओव्हर इन्कमपेक्षा, तर त्याला म्हणतात डेफिसिट. तर त्याला काय म्हणतात? डेफिसिट. इफ देअर इज अ सरप्लस, जर सरप्लस असेल, इट इज ॲडेड टू कॅपिटल फंड. जर सरप्लस असेल तर तो कॅपिटल फंडमध्ये ॲड केला जातो. आता कॅपिटल फंड म्हणजे काय, तर ते तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सध्या तरी फक्त एवढंच लक्षात ठेवा, कॅपिटल फंडमध्ये सरप्लस ॲड करतात. अँड इफ देअर इज डेफिसिट, आणि जर डेफिसिट असेल तर तो डिडक्ट केला जातो कॅपिटल फंडमधून, आणि तो काय केला जातो? लेस केला जातो, मायनस केला जातो कॅपिटल फंडमधून. विद्यार्थी मित्रांनो, आलं आहे का लक्षात? परत एकदा आपण फास्ट बघूया. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट इज अ समरी ऑफ रेव्हेन्यू इन्कम्स अँड रेव्हेन्यू एक्सपेन्सेस ऑफ पर्टिक्युलर पिरियड. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट ही समरी आहे. इट इज अ सिमिलर टू प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. हे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट सारखं असतं. इट इज अ नॉमिनल अकाउंट. हे नॉमिनल अकाउंट आहे. नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न प्रिपेअर्स इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. नॉट फॉर प्रॉफिट ऑर्गनायझेशन हे इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट बनवतात. ऑल रेव्हेन्यू एक्सपेन्सेस ऑब्लिक लॉसेस आर ऑफ करंट इयर आर डेबिटेड. सगळे जे रेव्हेन्यू एक्सपेन्सेस आणि लॉसेस आहेत करंट इयरचे ते डेबिट केले जातात. आणि ऑल रेव्हेन्यू इन्कम्स अँड गेन्स ऑफ करंट इयर आर क्रेडिटेड. आणि रेव्हेन्यू इन्कम्स आणि गेन्स आहेत ते क्रेडिट केले जातात. इन्कम in the income and expenditure account, only revenue incomes or gains of current year period are credited. In income and expenditure account, only revenue incomes or gains of current year period are credited. फक्त आणि फक्त revenue incomes आणि gains credit केले जातात. example subscription received, interest on investment, sundry receipts, general donation received, tuition fees received, etc. Income received for previous year or for next year are not taken into consideration. However, all incomes pertaining to current year, whether received or not received or received during the year for this year are taken into accounts. On the other hand, outstanding incomes and pre-received incomes of current year are considered. एक्सपेंडिचर ओनली रेव्हेन्यू एक्सपेन्सेस लॉसेस ऑफ करंट इयर आर डेबिटेड. फक्त आणि फक्त रेव्हेन्यू एक्सपेन्सेस आणि लॉसेस करंट इयरचे डेबिट केले जातात. आयटम्स ऑफ एक्सपेन्सेस ऑफ नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न मे डिफर फ्रॉम कन्सर्न टू कन्सर्न. आणि नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न या वेगवेगळ्या संस्था, उदाहरणार्थ हॉस्पिटल, स्पोर्ट्स क्लब आहेत, तर यांचे जे एक्सपेन्सेस आहेत ते कन्सर्न टू कन्सर्न वेगवेगळे असू शकतात. एक्सपेन्सेस पेड फॉर प्रिव्हियस इयर ऑर फॉर नेक्स्ट इयर आर नॉट टेकन इन टू कन्सिडरेशन. जे एक्सपेन्सेस पेड केले जातात, एक्सपेन्सेस पेड फॉर प्रिव्हियस इयर, जे एक्सपेन्सेस मागील वर्षीसाठी पेड केलेले आहेत, फॉर नेक्स्ट इयर किंवा पुढील वर्षीसाठी पेड केलेले आहेत, आर नॉट टेकन इन टू कन्सिडरेशन. असे एक्सपेन्सेस विचारात घेतले जात नाही. हवेवर ऑल एक्सपेन्सेस पर्टेनिंग टू करंट इयर, वेदर ॲक्च्युअली पेड ऑर नॉट पेड ड्युरिंग द प्रिव्हियस इयर ऑर करंट इयर आर टेकन इन टू कन्सिडरेशन. पण असे जे एक्सपेन्सेस आहेत जे या वर्षीचे आहेत, ते मागच्या वर्षीही पे केले नाही, या वर्षीही पे केले नाहीत, तर ते या ठिकाणी ॲड केले जातात. इन द अदर वर्ड्स, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस अँड प्रीपेड एक्सपेन्सेस ड्युरिंग द प्रिव्हियस इयर आर कन्सिडर्ड. मागच्या वर्षीचे या प्रीपेड एक्सपेन्सेस ड्युरिंग प्रिव्हियस इयर, मागील वर्षी प्रीपेड केलेले असतात, ते आपल्याला यावर्षी ॲड करावे लागतात. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट शोन सरप्लस ऑर डेफिसिट ऑफ कन्सर्न. इन्कम आणि एक्सपेंडिचर अकाउंटमधून आपल्याला डेफिसिट मिळतो किंवा सरप्लस मिळतो. एक्सेस ऑफ इन्कम ओर एक्सपेंडिचर इज नोन ॲज सरप्लस. आणि एक्सेस ऑफ इन्कम म्हणजे इन्कम जास्त असेल एक्सपेन्सेसपेक्षा तर त्याला सरप्लस म्हणतात. वाईल एक्सेस ऑफ एक्सपेंडिचर ओव्हर इन्कम, किंवा जर एक्सपेंडिचर जास्त असेल इन्कमपेक्षा तर त्याला म्हणतात डेफिसिट. आणि सरप्लस हा कॅपिटलमध्ये ॲड करतात आणि डेफिसिट हा कॅपिटल फंडमधून लेस करतात. सरप्लस हा कॅपिटल फंडमध्ये ॲड करतात आणि डेफिसिट कॅपिटल फंडमधून लेस करतात. पुढे फीचर्स ऑफ इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट इज अ नॉमिनल अकाउंट. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट हे नॉमिनल अकाउंट आहे. दिस अकाउंट रेकॉर्ड्स ओनली रेव्हेन्यू एक्सपेन्सेस अँड इन्कम ऑफ करंट इयर ओनली.
यामध्ये फक्त रेव्हेन्यू एक्सपेन्सेस अँड इन्कम्स ऑफ करंट इयर ओनली लिहिले जातात. यावर्षी या अकाउंटमध्ये फक्त आणि फक्त या वर्षीचे खर्च आणि उत्पन्न लिहिले जातात. इट इज अ सिमिलर टू प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. हे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट सारखं आहे. इट इज प्रिपेअर्ड टू फाइंड आउट सरप्लस. आणि हे बनवलं जातं सरप्लस फाइंड आउट करण्यासाठी. दॅट इज एक्सेस ऑफ इन्कम ओवर एक्सपेंडिचर और डेफिसिट. दॅट इज एक्सेस ऑफ एक्सपेंडिचर ओवर इन्कम म्हणजेच डेफिसिट. Income and expenditure account is always accompanied with balance sheet. It has no opening balance. याला opening balance वगैरे काही लिहित नाही. Surplus or deficit is transferred to capital fund. Surplus किंवा deficit capital fund ला transfer करतात. It records all cash items as well as non-cash items which are related to current period. Example: salaries paid, outstanding salary, bad debt, depreciation ऑन फिक्स्ड असेट एटसेट्रा. या अकाउंटला कॅश आयटम ॲज वेल ॲज नॉन कॅश आयटम रेकॉर्ड केले जातात. या वर्षीचे फक्त आणि फक्त करंट पिरियडचे रेकॉर्ड केले जातात. उदाहरणार्थ सॅलरी पेड हा कॅश आयटम आहे. आउटस्टँडिंग सॅलरी, बॅड डेट, डेप्रिसिएशन हा नॉन कॅश आयटम आहे. हे या ठिकाणी ॲड केले जातात. पुढे फॉर्मॅट ऑफ इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दिसतंय तुम्हाला एक्सपेंडिचर इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट फॉर द इयर एंडेड 31 मार्च डॅश डॅश. डेबिट बाजू आहे, क्रेडिट बाजू आहे. पहिल्या कॉलमला नाव एक्सपेंडिचर आहे, दुसऱ्या कॉलमला नाव इन्कम आहे. पहिल्यांदा लिहिलं आहे सॅलरी पेड. विद्यार्थी मित्रांनो, सॅलरी आता मी आत्ताच तुम्हाला एक्सप्लेन केलं. सॅलरी पेड फॉर लास्ट इयर, मागच्या वर्षीची आउटस्टँडिंग सॅलरी आपण याच्यामध्ये इन्क्लूड असेल तर ती लेस केली जाते. आणि पेड फॉर नेक्स्ट इयर ही सुद्धा काय केली जाते, लेस केली जाते. आणि या वर्षीची आउटस्टँडिंग करंट इयरची काय केली जाते, ॲड केली जाते. मागच्या वर्षीची हे बघा, मागच्या वर्षीची आणि पुढच्या वर्षीची लेस केली जाते आणि करंट इयरची ॲड केली जाते. आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रीपेड फॉर लास्ट इयर किंवा लास्ट इयरमध्ये जी प्रीपेड आहे म्हणजे ती या वर्षीची असती. मागच्या वर्षी ती प्रीपेड होती म्हणजे ती या वर्षीची आहे. या वर्षीची प्रीपेड काय केली जाते, ॲड केली जाते. लक्षात आलं. ही एक महत्त्वाची ॲडजस्टमेंट आहे. परत एकदा सांगतो, सॅलरी मागच्या वर्षीची आणि पुढच्या वर्षीची लेस करतात, करंट इयरची सॅलरी ॲड करतात. आणि प्रीपेड इन लास्ट इयर म्हणजेच प्रीपेड इन प्रिव्हियस इयर काय करतात, ॲड करतात. प्रीपेड इन प्रिव्हियस इयर या वर्षीची असती म्हणून ती ॲड करतात. चला, त्यानंतर वेजेस रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, प्रिंटिंग अँड स्टेशनरी रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, रेंट रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, इंटरेस्ट रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, कन्व्हेन्स रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. त्यानंतर रेट्स अँड टॅक्सेस रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, इन्शुरन्स प्रीमियम रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, ऑडिट फीज रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, ऑफिस एक्सपेंसेस रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आहे, टेलीफोन और मोबाईल चार्जेस रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, मेडिसिन रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, स्पोर्ट्स मटेरियल रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. हे सगळे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आहेत. आता स्पोर्ट्स मटेरियलची एक ॲडजस्टमेंट येते. ही एक दुसरी महत्त्वाची ॲडजस्टमेंट. विद्यार्थी मित्रांनो, स्पोर्ट्स मटेरियलची ॲडजस्टमेंट बघताना सुरुवातीला ओपनिंग स्टॉक दिला असेल तर लिहितात. ओपनिंग स्टॉक दिला असेल तर लिहितात. ओपनिंग स्टॉकमध्ये ॲड परचेसेस करतात. त्याची बेरीज केल्यानंतर त्याच्यामधून स्पोर्ट्स मटेरियलचा क्लोजिंग स्टॉक लेस करतात. समजलं का? स्पोर्ट्स मटेरियलची ॲडजस्टमेंट बहुतांश वेळा एक्झाममध्ये विचारली जाते. स्पोर्ट्स मटेरियल लिहिताना ओपनिंग स्टॉक लिहितात, ॲड परचेसेस लिहितात आणि त्याच्यामधून लेस क्लोजिंग स्टॉक करतात. परत एकदा सांगतो, स्पोर्ट्स मटेरियलमध्ये ओपनिंग स्टॉकमध्ये ॲड परचेस करतात, त्याची जी बेरीज येते त्यामधून क्लोजिंग स्टॉक मायनस करतात आणि आउटरला उत्तर. त्यानंतर रिपेअर्स अँड मेंटेनन्स हा सुद्धा रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, इलेक्ट्रिसिटी चार्जेस रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, न्यूजपेपर अँड पिरियडिकल्स रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, सन्ड्री एक्सपेन्सेस रेव्हेन्यू एक्सपेंडिचर.
sundry expenses, revenue expenditure, loss on sale of asset, revenue expenditure, depreciation on fixed asset, revenue expenditure. आता हा नॉन कॅश एक्सपेंडिचर आहे डेप्रिसिएशन. आता इन्कम बाजू बघूया. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा मुलं या ॲडजस्टमेंटमध्ये कन्फ्यूज होतात, तर अतिशय शांत चित्ताने ही ॲडजस्टमेंट समजून घ्या. सबस्क्रिप्शन रिसिव्ड. आता बघा, इन्कम अँड एक्सपेंडिचरमध्ये लास्ट इयरचं आणि नेक्स्ट इयरचं काय करतात, लेस करतात. मी मगाशी सॅलरी सांगताना सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, सबस्क्रिप्शनमध्ये लास्ट इयरचं आणि नेक्स्ट इयरचं काय करतात, लेस करतात आणि ॲड काय करतात, रिसिव्ड ड्युरिंग लास्ट इयर फॉर द करंट इयर. करंट इयरचं जर लास्टमध्ये रिसिव्ड असेल तर काय करतात, ॲड करतात. आउटस्टँडिंग फॉर करंट इयर, आणि जे आउटस्टँडिंग आहे करंट इयरसाठी सबस्क्रिप्शन येणं बाकी आहे ते ॲड करतात. नीट समजून घ्या. परत एकदा सांगतो, जे सबस्क्रिप्शन रिसिव्ड फॉर लास्ट इयर आहे, म्हणजे मागच्या वर्षीचं सबस्क्रिप्शन या वर्षी मिळालं आहे किंवा पुढच्या वर्षीचं सबस्क्रिप्शन या वर्षी मिळालं आहे, तर ते काय करतात, लेस करतात. आणि रिसिव्ड ड्युरिंग लास्ट इयर फॉर द करंट इयर, या वर्षीचं सबस्क्रिप्शन मागच्या वर्षी मिळालं असेल तर ते ॲड करतात. आणि या वर्षीचं सबस्क्रिप्शन आउटस्टँडिंग असेल, म्हणजे करंट इयरचं सबस्क्रिप्शन आउटस्टँडिंग असेल तर ते काय करतात, ॲड करतात. लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो. तसेच रेंट रिसिव्ड इन्कम, इंटरेस्ट रिसिव्ड इन्कम, डिव्हिडंड रिसिव्ड इन्कम, त्यानंतर गव्हर्मेंट ग्रँट इन्कम, ग्राउंड रेंट इन्कम, सन्ड्री रिसीट इन्कम, एंट्रन्स रिसीट रेव्हेन्यू इन्कम, एंट्रन्स फीज रेव्हेन्यू इन्कम, ॲडमिशन फीज इन्कम, जनरल डोनेशन इन्कम. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही लिहिले डाव्या बाजूला एक्सपेंडिचर आणि उजव्या बाजूला इन्कम, या ठिकाणी इन्कमचे आयटम्स संपलेले आहेत. जर डेबिटची टोटल जास्त असेल, जर एक्सपेंडिचर बाजू जास्त असेल तर त्याला काय म्हणतात, एक्सेस ऑफ एक्सपेंडिचर ओव्हर इन्कम, दॅट इज डेफिसिट. जर एक्सेस ऑफ एक्सपेंडिचर ओव्हर इन्कम असेल तर त्याला डेफिसिट म्हणतात. आणि नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण पाहूया. आणि जर इन्कम काय असेल, जास्त असेल, म्हणजे एक्सेस ऑफ इन्कम ओव्हर एक्सपेंडिचर, त्याला सरप्लस म्हणतात. परत एकदा सांगतो, आपण इन्कमची टोटल केली, तीच टोटल इकडं एक्सपेंडिचरला टाकली, त्यातून सगळे एक्सपेंडिचर मायनस केले आणि जे उत्तर येईल त्याला म्हणतात सरप्लस. आपण इन्कमची टोटल केली, तीच टोटल एक्सपेंडिचरला टाकली, त्यातून सगळे वरचे जे एक्सपेंडिचर आहेत ते मायनस केले आणि जे उत्तर येतं त्याला म्हणतात सरप्लस. काय म्हणतात त्याला, सरप्लस. विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया तर पुढील व्हिडिओमध्ये बॅलन्स शीट.